कुकिंग अँड बेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ। तर आपण इथे तीळ घेतलेले आहेत, तीळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते सुकवून घ्यायचे आहेत। तीळ सुकल्यावर आपल्याला ते तीळ भाजून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे पण आपण भाजून घेत आहोत। शेंगदाणे भाजून झाल्यावर आपल्याला ते सोलून घ्यायचे आहेत आणि सोलून झाल्यावर त्यांचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे। शेंगदाण्याचा कूट आणि तीळ आपण आता मिक्स करून घेणार आहोत। तिळामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून ते मिक्स करून घ्यायचे आहेत। आता आपण पाकळी तयारी करत आहोत। त्यात आपल्याला गाईचे तूप 2 चमचे घालायचे आहे। तूप घातल्याने गूळ जो आपण टाकणार आहोत तो आपल्या पातेल्याला चिकटणार नाही। तर तूप गरम झालेला आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण गूळ घालत आहोत। हा गूळ चिक्कीचा घेतलेला आहे आपण। गुळामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकत आहोत। गुळ आपला विरघळलेला आहे। गुळ विरघळल्यानंतर आपण त्याच्यात आता 2 चमचे साखर घालणार आहोत। तर आता आपण साखर घालून घेऊया। तर आता आपल्याला पाक व्यवस्थित तयार झाला आहे की नाही ते बघण्यासाठी आपण थंड पाण्यामध्ये पाक सोडून तो कडक होतोय का हे बघायचं आहे। या गुळामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ जे मिक्स करून घेतले होते ते घालणार आहोत। आता आपण वेलची पावडर घालणार आहोत। तर वेलची पावडर आपण इकडे 2 चमचे घातलेली आहे। त्यानंतर आपण जायफळ पावडर घालत आहोत। जायफळ पावडर आपल्याला 1 छोटा चमचा घालायचा आहे। हे तिळगुळाचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे। आता आपलं हे तिळगुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे। तर आपल्याला हे गरम गरम ताटात काढून आपल्याला तिळगुळ वळून घ्यायचे आहेत।
त्याचे लाडू बनवायचे आहेत गरम असताना। हे लाडू बनवताना आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग हे लाडू गरम गरम वळायचे आहेत।